उस्मानाबाद जिल्ह्यातील ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका. शिवसेनेच्या माजी खासदाराच्या पुतण्याची लसीकरण केंद्रावर जाऊन डॉक्टरला मारहाण. घटनेचा निषेध म्हणून लसीकरण केंद्र बंद. शिवसेनेच्या माजी खासदार कल्पना नरहिरे यांच्या पुतण्याने कळंब शहरातील डॉक्टर अभिजित लोंढे यांना मारहाण केली आहे. बालाजी नरहिरे असे मारहाण केलेल्या व्यक्तीचे नाव असून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. बालाजी नरहिरे यांनी कळंब शहरातील लसीकरण केंद्रावर जाऊन डॉक्टरला मारहाण केली आहे. कळंब शहरातील लसीकरण केंद्र हे डॉक्टर अभिजित लोंढे यांच्या हॉस्पिटलमध्ये असून त्यांच्या समोरच्या बाजूला शिवसेनेच्या माजी खासदार कल्पना नरहिरे यांचे घर असून वाहन पार्किंग करण्याच्या कारणाने हा वाद झाला आहे. या घटनेचा निषेध म्हणून शहरातील लसीकरण केंद्र व शहरातील रुग्णालय बंद ठेवण्यात आले आहेत. आरोपीला अटक केल्याशिवाय लसीकरण केंद्र व रुग्णालय सुरू न करण्याचा इशारा डॉक्टरांनी दिला आहे. दुपारी 11:30 दरम्यान मी डॉक्टर अभिजित लोंढे माझ्या दवाखान्यामध्ये मी पेशंट बघत होतो. त्यासोबत गव्हर्नमेंटचं कोविडचं लसीकरण चालू या सत्र चालू असताना बाहेर गदारोळ ऐकायला आला म्हणून मी बाहेर बघायला आलो. तर त्यावेळेस डॉक्टर रमेश नरहिरे कल्पना माजी सेनेचे खासदार कल्पनाताई नरहिरे यांचा भाचा का पुतण्या जोर जोरात आमच्या नावाने शिवीगाळ करत होता. त्याला जा विचारला असता की इथं आलेल्या पब्लिकनं आमच्या दारासमोर गाडी लावली आणि ती गाडी काढायची जिम्मेदारी तुमची आहे म्हणजे आमची आहे डॉक्टर लोकांची आहे अशी त्याची इच्छा होती. त्याला जा विचारायला गेलो की का शिवीगाळ करतो तर त्यानं गच्ची धरून आम्हाला मारलं. पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली का? आता फिर्याद दिलेली आहे. त्यांचं फिर्याद नोंदवण्याचं काम चालू आहे. पण नेहमीप्रमाणेच त्यांनी डॉक्टरांना गरज सुरू वैद्य मरूप्रमाणे डॉक्टरांवर असाळ झाला आहे. तो पण एका जुन्या लोकप्रतिनिधीच्या नातेवाईकानं केला आहे का लोकप्रतिनिधी घडवून आणला आहे देव जाणे. ओके.